2008 पासून तर 2020 पर्यंत जे प्रश्न आज आपण ह्या मध्ये विचारले गेलेले आहेत त्यालाच आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स मध्ये विचारलेले इम्पॉर्टंट क्वेश्चन्स फॉर द बोर्ड एक्झामिनेशन. कारण की प्रश्नपत्रिका जेव्हा तयार होते तेव्हा ह्या प्रश्नांचा प्रथम विचार केला जातो. त्या ठिकाणी क्वेश्चन फ्रेम करत असताना अशा क्वेश्चन मध्ये त्या ठिकाणी त्याचा समावेश होत असतो. तर आज आपण इनहेरिटन्स अँड व्हॅरिएशन हा जो टॉपिक आहे हा टोटल मार्क्स 4 मार्क्स बोर्डाच्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जात असतात आणि मार्क्स विथ ऑप्शन 6 मार्कासाठी हा टॉपिक आहे आणि विदाउट ऑप्शन हा 4 मार्कासाठी आहे. इनहेरिटन्स अँड व्हॅरिएशन ह्या टॉपिक मध्ये 2008 पासून तर 2020 पर्यंत जे प्रश्न विचारले गेलेले आहेत त्या प्रश्नांचा सखोल अभ्यास, त्याच्यामध्ये त्याचं आन्सरिंग कसं करायचं, किती पॉइंट मध्ये लिहिणं अपेक्षित आहे, ह्या सर्व गोष्टींचा चर्चा आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामध्ये पहिला क्वेश्चन आहे ह्या पहिल्या क्वेश्चन मध्ये आपण जर बघितलं तर इनकम्प्लीट डॉमिनन्स अँड कोडॉमिनन्स genotype and phenotypic ratio are identical. Explain how codominance differ from the incomplete dominance in phenotypic ratio and nature of their hybrids. मार्च 2013 मध्ये अशा स्वरूपाचा प्रश्न विचारलेला आहे. इथं आता अशा प्रकारचे प्रश्न विचारामध्ये घेत असताना त्या ठिकाणी इनकम्प्लीट डॉमिनन्स अँड कोडॉमिनन्स यांचा डिफरन्स तुम्हाला ह्या 2022च्या प्रश्नपत्रिकेत विचारली जाण्याची शक्यता आहे. हाऊ कोडॉमिनन्स डिफर फ्रॉम द इनकम्प्लीट डॉमिनन्स म्हणजे त्याला डिफरन्स म्हणू शकतो. कंपॅरिझन्स पॉइंट ह्या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. ज्या पद्धतीनं जिनोटिपिक आणि फिनोटिपिक रेशो मध्ये हे आयडेंटिकल आहे त्यांच्यामध्ये, इनकम्प्लीट डॉमिनन्स मध्ये आणि कोडॉमिनन्स मध्ये. त्यानंतरचा प्रश्न आहे व्हॉट इज अ सेक्स लिंकेज, त्याची डेफिनेशन विचारले. व्हॉट इज अ सेक्स लिंकेज? एक्सप्लेन द इनहेरिटन्स ऑफ कलर ब्लाइंडनेस, हिमोफिलिया विथ अ सुटेबल चार्ट. मार्च 2013 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. What is the sex linkage? Explain the inheritance of the color blindness and hemophilia. हिमोफिलियाचा आणि कलर ब्लाइंडनेसचा सुटेबल चार्टच्या माध्यमातून त्याला एक्सप्लेन करायचंय. त्यानंतर अ हेट्रोझायगस tall plant of pea is crossed with the dwarf pea plant. Calculate the phenotypic ratio of the progeny. म्हणजे हेट्रोजिनस टॉल पी प्लांट इज क्रॉस विथ द डॉर्फ पी प्लांट. म्हणजे बघा ह्या ठिकाणी हेट्रोझायगस टॉल प्लांट ऑफ पी म्हणजे F1 चा जो रिझल्ट मिळालेला असतो त्याला आपण हेट्रोझायगस टॉल पी प्लांट असं म्हणतो. त्याचा क्रॉस कोणासोबत घ्यायचा आहे? डॉर्फ म्हणजे रेसेसिव्ह पॅरेंट सोबत घ्यायचा आहे. कॅल्क्युलेट द फिनोटिपिक रेशो ऑफ द प्रोजनी म्हणजेच त्याला आपण दॅट इज नोन ॲज द टेस्ट क्रॉस. रेसेसिव्ह पॅरेंट सोबत घेतला गेलेला जो क्रॉस असतो त्याला रेसेसिव्ह क्रॉस असं, टेस्ट क्रॉस असं म्हणतो. म्हणजे ह्याला अशा पद्धतीनं प्रश्न परीक्षेत विचारलेला आहे. म्हणजे प्रश्न काय विचारलेला आहे, कशा स्वरूपाचा विचारलेला, त्याचा आन्सरिंग कशा पद्धतीनं करायचं ह्याचा आपल्याला आयडिया येणं अपेक्षित असतं. स्टेट अँड एक्सप्लेन द लॉ ऑफ इंडिपेंडेंट असॉर्टमेंट विथ सुटेबल एक्झाम्पल. हा प्रश्न सरळ विचारलेला आहे बघा. मार्च 2014 मध्ये स्टेट अँड दे एक्सप्लेन लॉ ऑफ इंडिपेंडेंट असॉर्टमेंट. इंडिपेंडेंट असॉर्टमेंट एक्सप्लेन करायचं. स्टेट अँड म्हणजे ह्या ठिकाणी स्टेटमेंट लिहायचंय म्हणजे
की त्याचा प्रिन्सिपल लिहिणं अपेक्षित आहे. स्टेट द लॉ ऑफ इंडिपेंडेंट असॉर्टमेंट. Why do sex linked traits appear more in males than in females? मार्च 2014 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. Why do sex linked traits appear? Sex linked trait appears more in males than in females. म्हणजे जे सेक्स लिंक्ड ट्रेट असतात ते मेल मध्ये जास्त अपियर होतात and than females. त्यानंतरचा प्रश्न आहे, डिस्टिंग्विश बिटवीन दी X and Y chromosomes. डिस्टिंग्विश बिटवीन दी X and Y क्रोमोझोम. मार्च 2014 आणि 17 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. ह्यांच्यामध्ये डिस्टिंग्विशिंग पॉइंट विचारलेले आहेत, डिफरन्सिएशन पॉइंट विचारलेले आहेत. पुढचा प्रश्न, विथ द हेल्प ऑफ चार्ट एक्सप्लेन द मेथड ऑफ सेक्स डिटर्मिनेशन इन हनी बीज. हनी बीज मध्ये सेक्स डिटर्मिनेशन कशा पद्धतीने होतं विथ द हेल्प ऑफ द चार्ट. मार्च 2014 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे ह्या ठिकाणी सेक्स डिटर्मिनेशन इन हनी बीज, त्या ठिकाणी त्याचे जिनोटाइप फिनोटाइप घ्यायचे, त्यानंतर त्याला चार्टच्या माध्यमातून एक्सप्लेन करायचे. त्यानंतरचा प्रश्न आहे, a drone of the honey bee shows the haploid number of the chromosome. Illustrate. Drone of the honey bees, हनी बीचा जो ड्रोन असतो, शो द हॅप्लॉइड नंबर ऑफ द क्रोमोझोम्स. त्याच्यामध्ये हॅप्लॉइड नंबर ऑफ द क्रोमोझोम का असतात त्याला इलॅस्ट्रेट करायचं, स्पष्ट करायचंय. ऑक्टोबर 2014 मध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. विद्यार्थ्यांना हा प्रश्न काळजीपूर्वक वाचत असताना त्या ठिकाणी प्रश्न काय विचारलेला आहे त्याचं उत्तर तुमच्यामध्ये, तुमच्या माइंड मध्ये फ्रेम होणं गरजेचं आहे. तरच त्या ठिकाणी त्याचं प्रॉपर प्रेझेंटेशन आन्सर बुक मध्ये होतंय. आपण लिहितोय काय, काय प्रश्न विचारलेला आहे, किती मार्कासाठी विचारलेला, आपण किती पॉइंट्स त्यामध्ये कव्हर करणं अपेक्षित आहे, या सर्व गोष्टींचा विचार विद्यार्थ्यांना क्वेश्चन वाचल्यानंतर त्याचं आन्सरिंग फ्रेम करणं गरजेचं आहे. व्हॉट पॉइंट आर दी कव्हर. त्यानंतर डिस्क्राईब द स्ट्रक्चर ऑफ द सेक्स क्रोमोझोम. डिस्क्राईब द स्ट्रक्चर ऑफ द सेक्स क्रोमोझोम. सेक्स क्रोमोझोम डिस्क्राईब करा. ऑक्टोबर 2014 मध्ये विचारलेला प्रश्न आहे. पुढील प्रश्न आहे, डिस्क्राईब द क्रॉस बिटवीन होमोझायगोस टॉल round seeded pea plant, dwarf wrinkled seed pea plant. What will be the types of progeny in F1 generation? In F1 generation of this cross, in what proportion will be, it will be a name and state the law which explained by this example. बघा, प्रश्न वाचण्यासाठीच आपल्याला ह्या ठिकाणी इतका वेळ लागतो. म्हणजे प्रश्न काय विचार, डिस्क्राईब दी क्रॉस बिटवीन होमोझायगस टॉल पी प्लांट विथ हॅव्हिंग दी टू कॅरेक्टर्स राउंडेड सी पी प्लांट अँड दी डॉर्फ रिंकल्ड सीड पी प्लांट. व्हॉट विल बी दी टाइप ऑफ दी प्रोजेनी इन F1. F1 जनरेशन मध्ये कोणत्या प्रकारची प्रोजेनी मिळेल of this cross and what proportion will be it. त्याचं proportion कसं असेल. Name the state law which explained by this example. आणि तो लॉ कोणता आहे. म्हणजे हा होमोझायगस टॉल राउंडेड सी पी प्लांट, टॉल आहे, राउंडेड सीड म्हणजे दोन कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर इथे कन्सिडर केलेले आहेत. आणि इथं कोणत्या प्रकारचा F1 प्रोजेनी मध्ये क्रॉस मिळेल आणि त्याचं प्रोपोर्शन कसं असेल आणि त्या लॉचा नेम स्टेट करायचा आणि स्टेटमेंट स्टेट करायचंय. पुढील प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 11 मध्ये,
a pea plant pure for yellow seed color is crossed with the pea plant pure for a green seed, and in F1 generation all pea plants will yellow seed, which law of Mendel is applicable? मार्च 2015 मध्ये प्रश्न विचारला. म्हणजे प्रश्न समजावून घेत असताना त्या ठिकाणी काय विचारलेला आहे अशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जात असतात आणि विचारले गेलेले आहेत. मार्च 2015 मध्ये 14 मध्ये pea plant pure for yellow seed color is crossed with the pea plant pure for the green seed color in F1 generation. इथं काय केलेलं आहे, क्रॉस घेतलाय, considering the one contrasting pairs, and then which law of Mendel is applicable? इथं कोणता लॉ ऍप्लिकेबल होतो? Mendel selected the garden pea plant for his hybridization experiment and explain. Mendel ने garden pea planters for his hybridization experiment साठी का सिलेक्ट केला? Explain why the Mendel has selected the garden pea plant for his hybridization experiments. Explain it. मार्च 2015 मध्ये प्रश्न विचारलाय. Give any two names of X-linked diseases. X-linked diseases चे तुम्हाला दोन नावं लिहायची आहेत. मार्च 2015 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. Give any two names of X-linked diseases. X-linked diseases नेमिंग्स तुम्हाला त्या ठिकाणी करणं अपेक्षित आहे आन्सर बुक मध्ये. देन पुढील प्रश्नामध्ये विचारलेला, व्हॉट विल बी दी फिनोटाइप ऑफ प्रोजेनी इफ कॅरियर इज हिमोफिलिक फिमेल मॅरीज अ नॉर्मल मेल एक्सप्लांट. मार्च 2015 आणि जुलै 2018 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. व्हॉट विल बी दी फिनोटाइप प्रोजेनी इफ कॅरियर हिमोफिलिक फिमेल मॅरी विथ द नॉर्मल मेल. म्हणजे क्रॉस घ्यायचा या ठिकाणी. हिमोफिलिक मध्ये ज्या पद्धतीनं त्याचा क्रिस क्रॉस इनहेरिटन्स होत असतो, ह्या क्रिस क्रॉस इनहेरिटन्स मध्ये कशा पद्धतीनं त्याचं कॅरियर्स असतात, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी हिमोफिलिक पर्सन्स असतात, ह्याचं क्रिस क्रॉस इनहेरिटन्स तुम्हाला एक ह्या ठिकाणी चार्टच्या माध्यमातून आन्सर बुक मध्ये प्रेझेंट करायचंय. त्यानंतर प्रश्न आहे, व्हॉट इज अ क्रिस क्रॉस इनहेरिटन्स. क्रिस क्रॉस इनहेरिटन्स म्हणजे काय असा प्रश्न ऑक्टोबर 2015 मध्ये विचारलाय. 10 स्केच अँड लेबल द स्ट्रक्चर ऑफ द क्रोमोझोम. इथे डायग्राम विचारली आहे. स्केच अँड लेबल द स्ट्रक्चर ऑफ द क्रोमोझोम ऑक्टोबर 2015 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. डायग्रामला स्केच करायचं, लेबल करायचं. Then explain mechanism of sex determination in human being. ऑक्टोबर 2015 मध्ये explain the mechanism of sex determination in human being. ह्युमन बिंग मध्ये सेक्स डिटर्मिनेशन कशा पद्धतीने होतं त्याचं चार्टच्या माध्यमातून त्याला एक्सप्लेन करायचंय. नाउ हिअर पुढचा प्रश्न आहे, पुढील प्रश्न, अ पी प्लांट homozygous for yellow rounded seed is crossed with the recessive parents. Calculate phenotype and genotype ratio with the help of the checkerboard. मार्च 2019 ला प्रश्न विचारलाय. A pea plant homozygous for yellow round seed is crossed with the recessive parents and calculate the phenotype and genotype ratio with the help of the checkerboard. मार्च 2019 मध्ये प्रश्न विचारलाय. त्यानंतर व्हॉट इज अ टेस्ट क्रॉस. टेस्ट क्रॉस म्हणजे काय, मार्च 2016 मध्ये प्रश्न विचारलाय. व्हाय द रेशो इन प्लेरियोट्रॉपी इज 2:1. एक्सप्लेन इट विथ एक्झाम्पल. मार्च 2016 मध्ये प्रश्न विचारला. व्हाय द रेशो इन द प्लेरियोट्रॉपी इज 2:1. एक्सप्लेन इट विथ एक्झाम्पल्स. पुढील प्रश्न आहे, गिव दी जीनोटाइप ऑफ टर्नर सिंड्रोम. गिव दी जीनोटाइप ऑफ द टर्नर सिंड्रोम. मार्च 2016 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. गिव दी जीनोटाइप ऑफ टर्नर सिंड्रोम.
टर्नर सिंड्रोमचे जिनोटाइप्स त्या ठिकाणी गिव्ह द जिनोटाइप ऑफ द टर्नर सिंड्रोम्स. म्हणजे अशा स्वरूपाचे प्रश्न परीक्षेत विचारले गेलेले आहेत. ह्याचा तुम्ही निश्चित स्वरूपानं विचार केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला पुढील प्रश्न सोडवत असताना त्याचं एक आयडिया आपल्याला कशा स्वरूपाचे प्रश्न परीक्षेत विचारले जात असतात आणि ह्या अनुषंगानं आपल्याला याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. पुढील प्रश्न एक्सप्लेन सेक्स डिटर्मिनेशन इन ह्युमन बीइंग्स विचारलाय मार्च 2016 मध्ये, अगोदरच विचारलेला होता. डिफाईन द लिंकेज. व्हॉट इज अ लिंकेज? डिफाईन द लिंकेज. जुलै 2016 आणि 2018 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. एक्सप्लेन, पुढील प्रश्न एक्सप्लेन द मेकॅनिझम ऑफ सेक्स डिटर्मिनेशन इन बर्ड्स. जुलै 2016 मध्ये, म्हणजे सेक्स डिटर्मिनेशन इन बर्ड्स हे निश्चित स्वरूपानं आपल्याला माहित आहे की हनी बीचं असेल, बर्डचा असेल, ह्युमन बिंगचा असेल, हे चार्ट जो आहे सेक्स डिटर्मिनेशन इन बर्ड्स, सेक्स डिटर्मिनेशन इन ह्युमन बिंग्स, सेक्स डिटर्मिनेशन इन बर्ड्स, अशा स्वरूपाचे एक तर प्रश्न परीक्षेत विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतरचा प्रश्न, पुढील प्रश्न एक्सप्लेन इनकम्प्लीट डॉमिनन्स विथ द सुटेबल एक्झाम्पल. जुलै 2016 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. एक्सप्लेन इनकम्प्लीट डॉमिनन्स. इनकम्प्लीट डॉमिनन्स त्या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित पैकी त्या ठिकाणी त्याचं कॉन्सेप्ट क्लिअर करून घ्यावा लागेल. व्हॉट इज मीन बाय द इनकम्प्लीट डॉमिनन्स विथ सुटेबल एक्झाम्पल. जो सुटेबल एक्झाम्पल दिलेला आहे तो कोणता एक्झाम्पलचा आहे, म्हणजे त्या ठिकाणी तुमची आयडिया क्लिअर होत चालत जाते. व्हॉट इज अ टेस्ट क्रॉस. पुढील प्रश्न आहे व्हॉट इज अ टेस्ट क्रॉस. एक्सप्लेन सिग्निफिकन्स ऑफ टेस्ट क्रॉस. म्हणजे व्हॉट इज अ टेस्ट क्रॉस. टेस्ट क्रॉसची डेफिनेशन इथं लिहिणं अपेक्षित आहे. टेस्ट क्रॉसची डेफिनेशन इथं लिहिणं गरजेचं आहे. व्हॉट इज अ टेस्ट क्रॉस. When F1 hybrid is crossed with, when F1 hybrid is crossed with its recessive parent is called as the test cross. And significance of the test cross. किमान किती सिग्निफिकन्स लिहिणं अपेक्षित आहे, त्या प्रश्न किती मार्कासाठी विचारला गेलेला आहे त्याच्यावर ते डिपेंड करेल. मार्च 2017 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर व्हॉट इज अ न्यू मेंडेलियन जेनेटिक्स. म्हणजे याचा अर्थ काय होतो की व्हॉट इज अ न्यू मेंडेलियन जेनेटिक्स. म्हणजे याचा अर्थ असा होतो की त्या ठिकाणी मेंडलच्या रिसर्च नंतर डेव्हिएशन फ्रॉम द मेंडल्स फाइंडिंग डिस्क्राइब द क्वांटिटेटिव्ह इनहेरिटन्स कंट्रोल बाय द 2 पेअर ऑफ जीन्स. व्हॉट इज अ न्यू मेंडेलियन जेनेटिक्स म्हणजे काय. डिस्क्राइब द क्वांटिटेटिव्ह इनहेरिटन्स कंट्रोल बाय द पेअर्स ऑफ द जीन्स. म्हणजे व्हॉट इज द information on the pattern of the inheritance. These deviation are then described as the new Mendelisms. त्यामध्ये दोन आहे क्वांटिटेटिव्ह इनहेरिटन्स कंट्रोल बाय द पेअर ऑफ जीन्स. देन नेक्स्ट वन इज दी, हा प्रश्न विचारला जुलै 2017 मध्ये. त्यानंतर व्हॉट इज अ सिंड्रोम. जुलै 2017 मध्ये प्रश्न विचारला व्हॉट इज अ सिंड्रोम. सिंड्रोम म्हणजे काय. देन पुढील प्रश्न आहे, पुढील प्रश्नामध्ये एक्सप्लेन दी टाइप्स ऑफ क्रोमोझोम ऑन द बेसिस ऑफ द पोझिशन ऑफ द सेंट्रोमियर. सेंट्रोमियरच्या पोझिशन अनुसार, म्हणजे ते मेटासेंट्रिक आहेत का, सबसेंट्रिक आहे का, त्याच्यानंतर हे वेगवेगळ्या प्रकारचे जे पोझिशन ऑफ द सेंट्रोमियर्स इन द क्रोमोझोम्स, त्यालाच म्हटलेलं आहे दॅट इज नोन ऍज दी त्याला काय म्हणायचं, दॅट इज नोन ऍज दी डिफरंट मेटासेंट्रिक, सब मेटासेंट्रिक, एक्रोसेंट्रिक, टेलोसेंट्रिक. मार्च 2018 मध्ये प्रश्न विचारलाय. पुढील प्रश्न आहे स्टेट एनी 2 सिम्पटम्स ऑफ डाऊन सिंड्रोम.
डाऊन सिंड्रोमचे सिम्पटम्स लिहा, असा स्वरूपाचा प्रश्न विचारला जातो. डाऊन सिंड्रोम्स जे आहेत, यू नो दॅट, तुम्हाला माहिती आहे की त्या ठिकाणी जे सिंड्रोम्सचा आपण इनहेरिटन्स अँड व्हेरिएशन मध्ये स्टडी केली आहे, त्यामध्ये जे सिंड्रोम्स आहेत त्यामध्ये पर्टिक्युलर सिंड्रोम विचारलाय डाऊन सिंड्रोम्स. डाऊन सिंड्रोमचे सिम्पटम्स आहेत, हे सिम्पटम्स मोस्टली तुम्हाला त्या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. टू सिम्पटम्स ऑफ द डाऊन सिंड्रोम, स्टेट दी टू सिम्पटम्स ऑफ दिस डाऊन सिंड्रोम. ओके, पुढील प्रश्न आहे मार्च 2018 मध्ये विचारला गेलेला आहे प्रश्न. त्यानंतर पुढील प्रश्न, आयडेंटिफाय विच वन ऑफ द फॉलोइंग इज अ टेस्ट क्रॉस. खालीलपैकी विच वन ऑफ द फॉलोइंग इज अ टेस्ट क्रॉस, खालीलपैकी कोणता हा टेस्ट क्रॉस आहे. क्रॉस कॅपिटल टी स्मॉल टी, कॅपिटल टी स्मॉल टी नाही होऊ शकत. कॅपिटल टी स्मॉल टी नाही होऊ शकत. कॅपिटल टी स्मॉल टी हा होऊ शकतो, कारण की when F1 hybrid is crossed with its recessive parents is called a test cross. Definition लक्षात ठेवा. Sketch and label the structure of the pea flower. मार्च 2018 प्रश्न विचारला. पी फ्लावरची डायग्राम स्केच अँड डायग्राम त्या ठिकाणी लेबल करायची आणि डायग्राम स्केच करायची. पुढील प्रश्न आहे, the gene which for sickle cell anemia in homozygous condition is lethal and produces the sickle cell trait in heterozygous carrier. Explain. सिकल सेल च्या संदर्भामध्ये डिस्क्राइब करायचे. त्यानंतर पुढील प्रश्न, डाऊन सिंड्रोम इज रिप्रेझेंटेड बाय. डाऊन सिंड्रोम कशा पद्धतीने रिप्रेझेंट केला जातो, जुलै 2018 मध्ये प्रश्न विचारला. काय विचारले, तर डाऊन सिंड्रोम इज रिप्रेझेंटेड. डाऊन सिंड्रोम रिप्रेझेंटेड करत असताना तुम्हाला हे लिहिणं अपेक्षित आहे की कशा पद्धतीने तो रिप्रेझेंट होतो. कशा पद्धतीने रिप्रेझेंट होतो म्हणजे तो रिप्रेझेंट करत असताना डाऊन सिंड्रोम इज दी रिप्रेझेंटेड. आता बघा या ठिकाणी n+1 नाही होऊ शकत. 2+1 डिप्लॉइड कंडिशन मध्ये दिस 21st ट्रायसोमी म्हणतो आपण त्याला. Haploid diploid type of the determination. त्यामध्ये पिजॉन, हनी बीज, पॅरोट, स्नेक. आपल्याला जर बघितलं आपण या ठिकाणी तर आपण हनी बीज मध्ये अभ्यास केलेला आहे, बाकीचं तर आपण अभ्यास केला नाही. पॅरोट मध्ये आपण बर्ड्स मध्ये केलेला आहे. तर आपण जर बघितलं हेप्लॉइड डिप्लॉइड टाइप ऑफ द सेक्स डिटर्मिनेशन आणि हेप्लॉइड डिप्लॉइड टाइप ऑफ द सेक्स डिटर्मिनेशन आपण जर बघितलं तर हनी बीज मध्ये त्याचबरोबर नेक्स्ट क्वेश्चन आहे, क्लासिफाय द क्रोमोझोम्स ऑन द बेसिस ऑफ द पोझिशन ऑफ द सेंट्रोमियर. मार्च 2019 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर which phenomena gives the 2:1 ratio instead of the 3:1 ratio. Describe the graphical representation. मार्च 2019 ला प्रश्न विचारलाय.
पुढील प्रश्न आहे, अ पी प्लांट homozygous for yellow rounded seed is crossed with its recessive parent. Calculate the phenotypic and genotypic ratio with the help of the checkerboard. मार्च 2019 मध्ये प्रश्न विचारलाय. A pea plant homozygous for yellow round seed is crossed with its recessive parents. Calculate the phenotypic and genotypic ratio with the help of the checkerboard. त्यानंतरचा प्रश्न आहे, genotypic ratio is obtained in F2 generation. What will be the phenotypic ratio? Phenotypic ratio कसा असेल? Then define the term recessive. त्यानंतर how will we identify F1 hybrid, homozygous or heterozygous? Explain with suitable examples. पुढील प्रश्न, give any two contrasting traits studied by the Mendel. मेंडलने स्टडी केल्या कोणते दोन कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर त्या ठिकाणी द्या. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, सतीश इज कलर ब्लाइंड बॉयज. हिज मदर हॅज नॉर्मल विजन बट अ मॅटर्नल ग्रँडफादर इज कलर ब्लाइंड. हिज फादर अँड मॅटर्नल ग्रँडमदर हॅव अ नॉर्मल विजन. एक्सप्लेन द पॅटर्न ऑफ इनहेरिटन्स विथ अ सुटेबल चार्ट. असे प्रश्न मार्च 2020 मध्ये विचारलेले आहेत. तर असे सर्व प्रश्न जे 2008 ते 2020 पर्यंत विचारले गेलेले आहे, त्याचा आपण सविस्तर आढावा आपण घेतलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, लाईक्स करा, कमेंट्स करा, आपल्या मित्रांना ते शेअर करा आणि निश्चित स्वरूपानं तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेमध्ये ह्या प्रश्नांचा निश्चित स्वरूपानं फायदा होणार आहे. बेस्ट ऑफ लक फॉर युअर एक्झामिनेशन. थँक यू सो मच. धन्यवाद.